रामकृष्ण हरी माऊली ज्ञानेश्वरी पारायण अध्याय 16वा भाग 77वा. प्राण घेतली संपन्नाचे, ते पाप जरी साचे, तरी सर्वस्व हाताये तयाचे. ते पुण्य फळ की बळी आबळा ते खाय, हेची बांधीत जरी होय, तरी मासाया का न होय. निसंतान आणि कुळे शोधुनी दोन्ही, कुमारेची शुभलंगी मिळविजिती प्रजा साधनी. हेतू जरी, तरी पशुपक्षाती जाती, जया मिती नाही संतती. तया कोणे प्रतिपत्ती, विवाह केले चोरियेचे धन आले, तरी ते कोणाशी विषय झाले. वाल परद्वारे केले, कोंडी कोणी होय. म्हणून या देवी गोसावी, धर्माधर्मू भोगावी. आणि परत्राच्या गावी, करी तो भोगी. तरी परत्र ना देवो, न दिसे म्हणून या ते वावो. आणि करतानी मा ठावो, भोग्यासी कवनो. येथ उर्वशिया इंद्रसुखी, जैसा का स्वर्गलोकी. तैसाची कृमी नरकी, टोळतुस लेघे. म्हणून या नरक स्वर्गू, नव्हे पाप पुण्य भागू. जे दोन्ही ठायी सुखू, भोगू कामाचाची तो. कारणे कामे, स्त्री पुरुष युगमे. मिळती तेथ जन्मे, बघे जग. आणि जे जे अभिलाषे, स्वार्था लागी हे पोषे. वाटी परस्पर देशे, कामाची नाशी. एव कामा वाचुनी काही, जगा मुळीच आन नाही. ऐसे बोलती पाही, भासूर गा ते. का असो हे किडाळ, बोली न करू घळ. सांगताची सोफल होत असे वाचा, आणि ईश्वराची या खंती. नुस धीराची करीती चाहती, हेही नाही चित्ती. निश्चयी ऐकू बहुना उघड, अंगी लावूनिया लाखाड. नास्तिकपणाचे हाड, रोविले जिवे. ते वेळी स्वर्गा लागू आदरू, का नरकाचा आड धरू. या वासनाचा अंकुरू, जळोनी गेला. मग केवळ ये देह खोडा, अमेध्य दकाचा बुडबुडा. विषय पकी सुहाडा, बुडाले गा. ते आटावे होती जळचर, ते डोही मिळती ढिवर. का पडावे होय शरीर, ते रोगा उदयो. उद्योजने केतूचे जैसे, विश्वा अनिष्ट उद्देशे. ते तैसे लोका आटू, विरुढलिया अशुभ. उठती तै ते कोंभ, पापाचे कीर्तिस्तंभ. चालते ते, आणि मागापुढी जाळणे. वाचुनी अंगी काही नेणे, तैसे विरुद्धची एक करणे. भलती या, तरी तेची गा करणे. आदिरीती संभ्रमे जाणे, ऐक पार्था म्हणे श्रीनिवासू. तरी जाळ प्राणियेन बरे, आगी इंधन न पुरे. तया निर्भराची धुरे, भुकाळू जाणो. तया कामाचा ओलावा, जीव धरुनिया पांडवा. दंभ नामाचा मेळावा, मिळविती मातलिया कुंजरा. आगळी झाली मंदिरा, तैसा मदाचा ताटा तव जरा. चढता अंगी, आणि आग्रहा तोची ठावो. वरी मोढ्या ऐसी सावावो, मग काय वाणू निर्वाहो. निश्चयाचा, जी ही घडो पतापो घडे. करावा जीवू रगडे,
तीही कमी होईन गाडे जन्म वृत्ती. मग आपुले केले फोकारती आणि जगाते धिक्कारती. दाही दिशा पसरती स्पृहा जाळ. ऐसे निघा पाटोपे थोरिये आणती पापे. धर्मधनु खुरपे फुटले जैसे. याची ऐका आयती तयाची या कर्मप्रकृती. आणि जिने याही रवती वाहती चित्ता. पाताळाहून या निम्र जिये चिन्या ऊचे गगन. जे पाहता त्रिभुवन आणूनी नोहे ते योगापटीची वनी. जीवी अनियम चित्तवनी ते सांडू नेणे मरणी. वल्लभासी तैसी चिंता अपार वाढविती निरंतर. जीवी सुनिसार विषयाधिक. स्त्रिया गायिले ऐकावे स्त्रीरूप देखावे. सर्व इंद्रिय आलिंगावे प्रियतेची. उरवंडी केजे अमृते असे सुख स्त्रिये पौरवते. नाहीच म्हणून या चित्ते निश्चय केला. मग तयाची स्त्री भोगा. त्यागी पाताळ स्त्री वर्गा. धावती दिग्वभागा पौरवतेही. आमिष कवळू थोर अशा न विचारिता गिळी मासा. तैसे की जे विषयाशा तयासी गा. वांछित तव न पावती मग कोरडचिया आशेची संतती. वाढवू वाढवू होती शोषाकी आणि पसरलिया अभिलाषू. अपूर्ण होय तोची द्वेषू. काम क्रोधाहुनी अधिकू. पुरुषार्थ नाही देहा खोलणे रात्री जागोवा. ठाणा तरिये तैसा पांडवा. आहो रात्रीही विसावा. तेरेची ना तैसे ओचून या लोटले कामे. नेहटती क्रोधाची ठेमे तरी रोगद्वेष प्रेमे. न माती केही तेवीचे जीवे चिया हावा. विषय वासनाचा मेळावा केला परी तो भोगावा. अर्थे की ना म्हणून या भोगावया जाणो. पुरता अर्थुगा आणावया जगा. झोंबती सौरा एका ते साधू मारती. एकाचे सर्वस्व हरिती एका लागी उभारती. आपयाई पाशिके पोती वागुरा. सुनी सासने चिकाटी खोचारा. घेऊन या निघती डोंगरा. पारधी जैसे ते पोसावया पोटी. मारुनी प्राणी याची सघाट. आणि ती ऐसे निकृष्ट तेही करीती. प्राणघाते मिळविती वित्ते. मिळालिया चित्ते तोषणे कैसे. म्हणे आजिमिया संपत्ती बहुतेकाचिया. आपुलिया हाती लीला धन्यो नामी. ऐसे श्लोगा जव जाई तव मन आणि कहिवाही. सेवेची म्हणे पाहे आणि काचेही आणू. हे तुले ऐसे जोडिले तयाचेनी भाडवले. लाभा घेईन उरले चराचर ऐसेनी धना विश्वाचेनिया. मीच होईन स्वामिया मग देठी पडतया उरो नेदी. हे मारिले वैरी थोडे आणि कही साधनी गाडे. मग नादेन वाडे एकलाची मी. मग माझी होतील कामरी ते वाचुनी एरे मारी. किंबहुना चराचरी ईश्वरू तो मी. मी भोगभूमीचा राऊ आजी सर्व सुखाचा ठाऊ. म्हणून इंद्रोही वावो माते पाहुनी. मी म्हणे वाचा देहे
तरी ते कैसे नोहे मज का वाचुनी आहे अज्ञान सिद्ध आन तवची बळी या काळू जव न दिसे अंतर्बाळू सुखाचा करी निखळू रसिवा मीची कुबेरू आथिला होय तरी तो नेने माझी सोय संपत्ती मजस नव्हे श्रीनाथाही माझी या कुळाचा उजाळू का जाती गोताचा मेळू पाहता भ्रयाची हळू उन्हाची दिसे मनोनी मिरविती नावे वाया ईश्वरादी आघावे नाही मजसी सरी पावे ऐसे कोणी आता लोपला अभिचारू दया करणी मी जिनोदारू प्रतिष्ठीन परमारू यागवरी माते गाती वनिती नटनाचे रिजावती त्या देईन मागती ते वस्तू माझीर अन्नपाणी अमदाच्या आलिंगनी मी होय त्रिभुवनी आनंदाकारू काय बहु सांगो ऐसा आसुरी प्रकृती पिसे सुरे भीती ओसासे गगनोळे तिये पराचेनी आटोपे रोगी भलतेची जेल्पे आवळी संकल्पे पण ते तैसे अज्ञान आतुळी धुली म्हणून या आशा वाहळी वावंडी जती अंतराळी मनोरथाच्या अनियम आषाढ मेघ का समुद्रोर्मी अभंग ऐसे कामिती अनेक अखंड काम मग पै कामनाची तया देवी झाल्या वेलरिया रोपिलिया काटिया कमळे जैसी का पाषाणाची या माथा घडी फुटली पार्था जीवी तैसे सर्वथा फुटके झाले तेव्हा चढतिया रजनी तमाची होय पुरवणी तैसे मोहे अंतकरणी आढोनी लागे आणि वाढे जव जव मोहे तव तव विषयी रोही विषय ते ठावो पातकासी पापे आपलिनिया थावे जव करती मेळावे तव जिताचे आघवे येती नरका म्हणून या गा समुती जे कुमरथा पाळीती ते आसुर येती असती तया ठाया देत असी पत्र वरू आधी रागाराचे डोंगर आतला तेली सागर भूत ताती येथे यातनाची हे नित्य नवी यममाचनी पडती ते दारुणी नरक लोक ऐसे नरकाची आसेले भोगी जे जे जन्मिले तेई देखे भुलले जिती यागी हिरवी यादाधिका क्रिया आहाश त्याची धनंजया विफळती आचारुनिया नाटकी जैसे वल्लभाचिया उजरिया पण या प्रति कस्तुरिया जोडुनी तैशी जैसिया हे व पणे तैसी आपणाची आपण आणि ती महतपण उगती असाधारण करवे तेने मग लव नेनती कैसे आष्टीवा लाहोची खहा जैसे का आधवले आकाशे शिळा राशी ऐसे आपुली बरवे पणीच रिजता जिवे तृणाहुनी आघवे मानती नाही विचारा सवते केले या अंगी ऐती ऐसी हे यज्ञाची गोटी कायसी तरी काय काय पिसे न करिता गा म्हणून या कोणी ऐकवेळे मौढ मध्याचे नियाबळे रागाचीही फळे आदरती ना कुंडू मंडप वेदी ना उचित साधन समृद्धी आणि तयाशी तव विधी द्वंद्वची सदा
देवा ब्राह्मणाची येणी नावे, आडवावरेनिया नोहारे, ऐसे आती तेत यावे. हे कौना पै वासरुवाचा भूकसा, गायी पुढे ठेवूनी जैसा, उगाना घेती श्रीसरा बुद्धिवंत, तैसे योगाची निया जावे, जग वाहुनिया हावे, नागविती आघवे, हेरावारी, ऐसा काही आपलिया, कोमिती जे गुजरिया, तेने कामिती पारणिया सर्वनाशू, मग पुढा भेरी निराश, लावणी ते दक्षिणतपण, जगी पोकारती आन, वावो वावो, तेव्हा महत्वते तेने आगमा, गर्वा तेवढे महिमा, ऐसे लेवे धले तमा, आजळाचे, ऐसे मोड गाणावे, औद्धत्य उंचावे, अहंकारू दुनावे, अविवेकुही, मग दुजियाची भाषा, नुरवावया निशेष, बळीयेपणा अधिक, होय बळ, ऐसा अहंकारा बळा, लिया एकवळा, दर्प सागरू मर्याद वेळा, सोडूनिया उते.